भाकरी बरोबर पण खाऊ शकतो, भाताबरोबर कालवण खाल्लं तर बिर्याणी सारखा लागेल. हा एकदम छान आहे. असं घरी कोण कोण करतं सांगा? ते कसं म्हणजे हात पुसायला असं लागतो ना. आणि ते ओला पण होत असेल ना गाऊन. ते ओला पण इकडे होतो. आणि हात पुसायला मॅडम असे चांगले हात पुसायला. खाते का मी? डायटिंग आहे. खा खा तुला दे. काकडी आणि तुझं चालू आहे ना डायटिंग. काकडी ऍपल आणि इथे मका शिजतोय. कॉर्न. हा कॉर्न. आमच्या भाषेत मका. मक्काच बोलायचा. हा हे टोपं का भरते? जेवण करायला पाणी लागतो ना, मग सारखा सारखा नळ खोलायला नको बरोबर. म्हणून. आणि आपले हंडे बिंडे ते आता खराब झाले तिकडे बघ. नळ खोलून कोण खराब होता आमचा. हा खोलून खोलून पाणी वेळ जातो ना. या पिशव्या का लावता तुम्ही? हे असे म्हणजे कसे असेच कुठेतरी टाकायचे नाही म्हणून ते दूध ओतून घेतला ना. आणि हा डबल हँड वॉश कसा झाला? ते कलर वेगवेगळे होते ते दोघांचे. जुना होता तो, त्याच्यामध्ये ते नवीन ओतला. हा नवीन ओतला. नवीन खाली आला, जुना वरती आला. म्हणजे किती किती सिस्टमॅटिक आहे बघ. किती म्हणजे इमानदार आहेत. इमानदार. पहिलेवाले पहिले जावा, पहिला संपू दे. जुनावाला तो पहिलाच वरती आला. तो बोलला मी आहे तर तू कशाला मध्ये मध्ये येतो. तो बोलला जा बाबा तूच वरती. नाही, नवीन वाला इमानदार आहे. जा बाबा तू पहिला होतात ना, पहिला संप. पहिला जा. वा वा, व्हेरी गुड. बघा इमानदारी कुठे कुठे आहे. बघा ना. ती टाकू काय? काय टाकते? संदेव मीठ. काय टाकते? संदेव मीठ. एक नुकसान झालं आपला. कसं? आपला ऍडजस्टमेंट बंद झाला. ऍडजस्टमेंट बंद झालाय. ते तिथे घोडा लावला होता ना. हा घोडा लावला की बंद झाला. हा. आता ही मांडणी पण तुम्हाला साफ दिसेल थोड्या. मालणी पण काढायची आहे ना. होय. एक क्वेश्चन होता, घर साफसफाई का चालू आहे? अशीच आता लॉकडाऊन संपलं ना, गेल्या वर्षी साफसफाई झाली नाही ना आपली. बोलतात पप्पूचं लग्न ठरलं काय? नाही एवढ्यात ठरलं तर सांगणार नाही काय. मग ठरलं तर पहिले तुम्हाला समजेल. नमस्ते. आज मी कोलंबी टाकून फ्लावरची भाजी बनवते. तुम्हाला दाखवते कशी बनवायची. सुरुवातीला आपण काय करायचं, कोलंबी आहे ना, ही कोलंबी बघा साफ करून स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यातले आतले धागे पण काढलेले. हे आपण कोलंबी घ्यायची. 1 वाटी कोलंबी आहे. त्याच्यामध्ये अर्धा वाटी दही टाकायचं. आता त्याच्यामध्ये ही आलं लसूणची पेस्ट 1 चमचा मोठा. म्हणजे आपण असा चमचा घेतला ना तर 1.5 चमचा घ्यायचा. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे मसाले टाकायचे आहे. हे लाल मिरची पावडर 1 चमचा घेतलाय. धना पावडर 1 चमचा. आपला घरातला तिखट मसाला अर्धा चमचा. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला. हे सर्व मसाले याच्यामध्ये मिक्स करायचे. हे आपलं मिक्स करून ठेवले आहे बघा, कोलंबी सगळे मसाले. आता मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकलंय. आता पहिला आपल्याला काय करायचं आहे, हे फ्लावर आहे ना साफ करून स्वच्छ धुवून घेतले आणि बघा असे पीस केले आहेत. आपल्याला असे मोठे मोठे पीस करायचे आणि आता तेलामध्ये आपल्याला फ्लावर फ्राय करून घ्यायचं आहे. आपण फ्लावर तळताना आहे ना थोडासा म्हणजे आपण जसं फोडणीला तेल देतो ना तसं आपण 2-3 चमचे तेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये फ्लावर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता इथे बघा 5 मिनिटं झाली बरोबर आणि फ्लावर पण आपला एकदम मस्त फ्राय झाला आहे. असं फ्लावर असं फ्राय केलं ना तेलामध्ये मग कसं माहितीये भाजीमध्ये तो विरघळत नाही, पिघलत नाही, नाही तो पिठासारखा होतो. म्हणून आपण थोडा आहे ना फ्राय करून घ्यायचा. आता मी ह्या काढून घेते. आता इथे बघा आपला तेल आहे, फ्लावरचा तेल आहे. मी त्याच्यामध्ये थोडासा तेल टाकला. अजून आपल्याला पाहिजे तेवढं तेल टाकायचं. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा टाकते. आता जिरा चांगला फ्राय झाला ना मग त्याच्यामध्ये हे बघा 2 कांदे घेतले आणि बारीक कापून घेतले.
आता इथे बघा आपला कांदा फ्राय होतोय. तोपर्यंत आहे ना 2 टोमॅटो घेतले आणि कापून घेतले. त्याची आपल्याला आहे ना बारीक पेस्ट करून घेऊया. असा कांदा आहे ना चांगला फ्राय करून घ्यायचा लाल होईपर्यंत बघा. म्हणजे त्याची आहे ना चांगली ग्रेव्ही बनते. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकूया. आता टोमॅटोची पेस्ट टाकली आहे. आता चांगलं ढवळून घेऊया आणि थोडं शिजायला देऊया. आता आपण याच्यावरती आहे ना थोडं झाकण ठेवूया. म्हणजे टोमॅटो आणि कांदा आहे ना चांगला शिजून येईल. आता इथे बघा आपले टोमॅटो कांदा एकदम मस्त शिजलाय. तुम्हाला दाखवते ढवळून. आता काय करायचं माहितीये का, थोडा फुल गॅस करायचा आणि हे चांगलं आहे ना चांगली अशी तरसवून घ्यायची पेस्ट तेल सोडीपर्यंत. कांदा टोमॅटोनी बघा तेल सोडलाय. असं एवढं चांगलं सुक्कं फ्राय करायचं. आता आपण त्याच्यामध्ये आहे ना हे मॅरिनेट केलेली कोलंबी आहे ना ते आपण त्याच्यामध्ये टाकूया. आता समजा तुम्हाला दही नाही चालत असेल ना तर तुम्ही दही नका टाकू, खाली मसाले टाका आणि आपलं मिश्रण मिक्स करून ठेवा. आता ही कोलंबी बघ, कोलंबीची ग्रेव्ही एवढी मस्त झाली आहे. आता त्याच्यामध्ये फ्लावर टाकला तर किती अजून भाजी टेस्टी लागेल. आता आपण जेव्हा ही आता कोलंबी टाकली ना, टाकल्याच्या नंतर आहे ना सतत म्हणजे सारखं ढवळत राहायचं, कारण त्याच्यामध्ये दही आहे म्हणून ढवळत राहायचं आणि मसाले पण आपले शिजायला पाहिजे. आता बघा कोलंबी टाकल्यावर 2 मिनिटं मी चांगलं ढवळून घेतलंय बघा. आता त्याच्यामध्ये आपलं ते मिश्रण होतं ना त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याचं पाणी टाकायचं. आणि आता याच्यामध्ये आहे ना लगेचच आपला बाबू आहे का तिकडे, बाबू आता याच्यामध्ये आहे ना ते आपलं मॅरिनेट केलेलं भांड्यातलं पाणी टाकलं तर अजून थोडं टाकते. आणि आता याच्यामध्ये लगेचच आहे ना फ्लावर टाकते, फ्लावर फ्राय केलेला. आता त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता लगेचच टाकून घ्यायचं, कारण काय माहितीये फ्लावर आपला फ्राय केलेला असल्यामुळे आहे ना जास्त शिजायला नको. आता आपल्याला आहे ना आता मीठ टाकलं ना त्याच्या आधी तुम्हाला आता जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आणि मीठ टाकायचं. आता आपल्याला सुकी भाजी पाहिजे तर पाणी कमी टाकायचं. आता याच्यावरती कोथिंबीर टाकते. आणि आपण पहिला आहे ना आता 5 मिनिटासाठी झाकण ठेवूया, म्हणजे फुल गॅसवर, कारण ते शिजायचं आहे ना कोळंबी आणि फ्लावर. थोडा शिजला की नाही 5 मिनिटं मग मी तुम्हाला नंतर दाखवते. आता इकडे फुल गॅसवर मी 7 मिनिटं झाली आहे. आता मी गॅस थोडा बारीक करते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा आपली भाजी रेडी झाली आहे. आता मी गॅस बंद करते. आपली भाजी तयार झालेली आहे. आता तुम्हाला भाजी पहिली ढवळून दाखवते. बघा खाली लागली बिगली अजिबात नाही. बरोबर फुल गॅसवर आहे ना 7 मिनिटं चांगली शिजवली. इकडे आपली रेसिपी रेडी आहे आणि आपली दिल झोपली आहे टिक्का लावून. तिथे बघा आपली फ्लावर कोलंबी रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. फ्लावर सुद्धा आला पाहिजे आणि कोलंबीचा एक पोट सुद्धा आला पाहिजे. मस्त लागते, मस्त एकदम भारीच लागते. ज्यांना कोलंबी आवडत असेल तर त्यांनी ही रेसिपी पण ट्राय करून बघा. एकदम फ्युजन आणि मिक्सिंग मस्त झाले मम्मी त्याच्याबरोबर. छानच होणार ना. तर कोलंबी आपण असाच रसा बनवला तर कोलंबीचा छान होतो आणि फ्लावरची पण आपण साधी भाजी बनवली तरी छान होते. आणि काय प्रॉब्लेम असतो माहिती कोलंबीचं, की कोलंबी आपण किती आणली ना तरी ती भाजीमध्ये जाऊन एकदम कमी होते. मग ते आपल्या पूर्ण फॅमिलीला शेअर करण्यासारखी नसते.
पण त्याच्यात जर तुम्ही फ्लावर टाकलात ना असं की ती भाजी वाढून पण होते आणि खायला पण चविष्ट लागते तशीच, जशी आपण कोलंबी खातो ना तशीच. म्हणजे हा एक सॉल्युशन झालं किंवा टिप म्हणू शकतो, किंवा आपण एक बोलतो ना एक आयडिया म्हणू शकतो की जर कोलंबीची भाजी कोलंबी जर वाढवायची असेल, कोलंबीचा रस्सा किंवा काही रेसिपी जी वाढवायची असेल तर त्याच्यात तुम्ही फ्लावर टाका किंवा अशी काहीतरी वेगळी भाज्या टाका. रेसिपी एकदम छान आहे, तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. लय भारी लागतं, चटपटीत आणि एकदम चविष्ट लागते.